की मुंबई पोलिसांमध्ये कंत्राटी पद्धतीने 3000 पोलिसांची भरती करण्याचा निर्णय गृह विभागाने घेतला अशी माहिती आमच्या कानावर आहे। सहायक शिपाई ते सहायक निरीक्षक यांची 40623 पद मंजूर करण्यात आलेली आहे। आणि म्हणून सदर पद्धतीने कंत्राटी पद्धतीने अशा पद्धतीने पोलिसांची भरती करणे हे डेंजर आहे, धोकादायक आहे। एक नंबरची लक्षवेधी कोण उत्तर देणार आहे? मी ह्या अँगलनी असं बोलतोय की नुकतीच एक घटना मला वाटतं अतिशयोक्ती होणार नाही, परंतु रशियामध्ये एक वॅगनर ग्रुप नावाचा ग्रुप स्थापन झाला होता आणि रशियाच्या सरकारने या वॅगनर ग्रुपला एक प्रिगोझिन नावाच्या एका इसमाच्या नेतृत्वाखाली सैन्य प्रायव्हेट उभा करायला परवानगी दिली। उद्या पोलीस हे अतिशय संवेदनशील असतात, पोलीस हे सरकारच्या अंडरच असले पाहिजे, सरकारच्या अखत्यारीतच असले पाहिजे। अशा पद्धतीने कोणती खाजगी संस्था पोलीस भरतीला असली नाही पाहिजे। आणि म्हणून 289 माध्यमातून कंत्राटी पद्धतीने पोलीस भरतीला मी विरोध व्यक्त करतो। बाकी एखादा कामगार शिपाई असू शकतो कंत्राटी पद्धतीने, परंतु पोलीस कंत्राटी पद्धतीने बिलकुल असला नाही पाहिजे ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे। आणि म्हणून कंत्राटी पद्धतीने जर पोलीस असले तर कायदा सुव्यवस्थेचा उद्या ज्यावेळेस प्रश्न निर्माण होईल गप्पा मारायच्या तरी बाहेर जाऊन 2 मिनिटं गप्पा मारून या। जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आणि या पोलिसांनी जर सरकारचा आदेश मानला नाही तर मला असं वाटतं अतिशय स्थिती धोकादायक निर्माण होऊ शकते। आणि म्हणून अशा पद्धतीनं पोलीस भरती कोणत्याही पद्धतीनं खासगी पद्धतीनं होऊ नये अशा प्रकारची भूमिका मी 289 माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारच्या समोर मांडतो। सन्माननीय भाई जगताप आपली पण तीच आहे, आपण मांडा। सभापती महोदय याच